जाम आम्ही रात्री घाबरलो तो माहिती नाही, लांबचा आवाज येत नाही तर रेकॉर्ड होत नाही. आता तुम्ही डोळे बघा, कोणाचे डोळे झोपलेले दिसत आहेत आणि कोणाचे चांगले दिसत आहेत. हे बघा मुंबईसारखा ट्रॅफिक जाम झाला. ब्रेड ठीक आहे, खूप दिवस झाले ब्रेड खाल्ला का तो ठीक, त्याला मैदानात केळीच्या साईडची लाईट लाव. ती बघा ते समोर बघा दिसते तिथे ना आग लावली आज कोणतरी रानामध्ये. आणि आम्ही ना 6 वाजल्यापासून आम्ही लोक बोला हे करतोय. आता वाजलेत 8 तरी पण त्या आगाने अजून विझली नाहीये. काय नाही येणार. आता मगाशी तिथे आम्ही ना जाऊन आलो, मगाशी म्हणजे 1-5 मिनटं झाली. जवळच आहे आपल्या घराच्या, फारसं लांब नाहीये. ते वाढत वाढत चालले. आणि कुणालचे बाबा बघा अजून नाही आलेत. पावणे 7 वाजले सकाळचे. आणि मला वाटतं रात्री ना पाऊस पडून गेला आहे, कारण माती ना पाऊस पडून गेल्यावर कशी माती हे होते ना तशी भिजल्यासारखीशी वाटत होते. आम्ही सकाळी पाणी भरायला गेलो ना तेव्हा बघितलं. हे बघा अशी सगळी कामं आपली पडून राहिलेत. आणि मग क्लिप तुम्ही बघितली असेल ना, वणवा लागलेला बघा, दाखवलं तुम्हाला स्टार्टिंगला. रात्री उशिरा मग जाऊन आहे ना सगळं केलं. कुणालच्या बाबा 10:30 वाजता आले. त्याच्यानंतर आमचा पाण्याचा पाईप तिथं होता, तो जळता जळता राहिला. तुम्हाला मी दाखवते. हा बघा इकडनं दाखवते. हा बघा हा काळा पाईप दिसतो तुम्हाला. हा बघा हा असा हा बघा असा इकडनं गेलेला आहे तो. बघा तो असं सरळ तो गेलेला आहे. आता अगोदर आम्ही ना ह्या साईडला फिरून घेतला, कुणालने आणि मी दोघांनी इथे टाकून ठेवला होता. आणि नंतरला मग आग जरा ना कमी झाली ना, म्हणजे थंड झाली, त्याच्यानंतर पुन्हा मग तो पाईप आहे ना असा हे करून घेतला. कारण गाड्या वगैरे कशा येतात ना, पाईप पण ना तुटला असता. मग ह्या सगळ्या गोष्टी जाम रात्री धावपळ झाली होती. आग लागली तेव्हा संध्याकाळी 6 वाजल्यापासून आम्ही इथे उभे होतो. ते बघा अजून पण धुमसतं आहे. तिकडं समोर बघितलं ना अजून पण बघा धूर दिसतोय तुम्हाला. हे बघा ह्या साईडला इथे बघा इथे. आता त्या वारा आला तर परत ती पेट घेईल आज. तर परत कुणालच्या बाबांना जायचं आहे आज, भाडं आहे त्यांचं. ते 9-9:30ला निघतील. ओ वाग्या, वाग्या नाही शेरू शेरू चला चला घरात. गुलाब बघा किती छान आले. हे बघा झाली सुरुवात त्यांची झाली. पाऊस पडायला हवा, खूप गरमी होते. मी वाट बघते कधी पाऊस पडतोय ते. मुगळा हे चला घरात, चला खायला येते या. चहा प्यायचा बाकी आहे. कुणालचं बघा एक्सरसाइज चालू आहे. आत्ताला मग उशीर झाला एक्सरसाइज करायला. हाय ग, दूध ठेवलंय गरम करत. बघा चहा आणि ही मटकी भिजवलंय, म्हटलं उद्यासाठी होईल. याची पाणी सगळं भरून ठेवलं. कडुनिंबाचा पाला जरा मिक्सरला वाटायचा आहे. तो जरा रे भिजत घातला, म्हटलं जरा माती वगैरे निघून जाईल. चला आधी चहा पिते आणि मग आपल्या कामाला सुरुवात. दोघंजण बसलेत बघा कसे, सर्व खाण्याचे हिस्सेदार. तुम्ही काय पण खायला घ्या, हे दोघंजण हजर, काही पण घ्या.
किती वाजता जायचं आहे? 9 वाजता आता आंघोळ करून 9 वाजता निघायचं आहे का? आता बाजाराचं कसं करायचं मग? तुम्हाला कसं नियोजन जसं मी फोन करतो. जरा मोठ्याने बोललास तर बरं होईल. अरे म्हटलं नियोजन जसं होईल तसं फोन करतो. किती वाजता निघतील, किती वाजता मला कळेल. आज ना मंगळवार आहे आणि मंगळवारचा बाजार आहे. मला आज जायचं होतं काय पण करून, कारण पाऊस बघा आता पडतोय. तर सर्व ना सामान आपलं भरायचं आहे. कांदे वगैरे सर्व आणायचे होते. म्हणजे आमचं कसं प्लॅनिंग झालं होतं आणायचं, पण त्यांना आता भाडं आलं. काल रात्री फोन आला होता, त्याच्यामुळे म्हटलं चला आता ते फिक्स केलं आहे भाड्याचं. मग त्यांना म्हटलं लवकर आलं तर बरं होईल. धूर अजून दिसतोय बा, दिसतं समोर धूर. हे वारा आलं तर परत पेट घेईल. काय घे ना काय नाही. जाम आम्ही रात्री घाबरलो होतो माहिती आहे का. वनवा नाही, कोणतरी काडीच टाकली होती. वनवा लागलेलं नाही. हां, तर तिकडे खालच्या साईडला ती पेटत हे बघा इथपर्यंत, ह्या आपला आडा आहे ना इथपर्यंत आग आली. बोला ह्याच्या गळ्यातला पट्टा कुठे पडला काय माहिती भाग्याच्या. भाग्या, ओय भाग्या, पट्टा कुठे तुझा? रात्री पडला आता नाही संध्याकाळी काल नाही. घरात आहे का बघायला पाहिजे, कुठेतरी पडला असेल. चला काम करूया. सगळे कामं आपले बाकी आहेत. लाकडं लावायचे आहेत. तर कुणालचे बाबा सध्या बिजी आहेत, त्याच्यामुळे सगळे कामं आपली अडून राहतात. आता म्हटलं मी एकटी तरी किती करणार. मग पाणी घेऊन येतील एक मग करा. तिथं मग नाही तिथे. मी आणलंय मग आणि घरात घेऊन बघायचं नाही, बोलायचं आता तुमचं बोला. हां तयारी चालले जायची. कुणाला तयार पटकन हे का. मी काय बोलते, पण बाजारात मला आज काय पण करून जायचंच आहे. नेऊया नाही गाडी. हां चालेल. हां खांद्यावर बसून नेणार आहेत. अरे आता नेऊ शकत नाही, पहिला नेऊ शकत होता. आता वजन वाढलंय. आता आवाज येणार नाही, लांबचा आवाज येत नाही, तर रेकॉर्ड होत नाही. वजन वाढलंय. तुम्हाला ऐकायला आलं काय म्हणाले ते म्हणाले की आत्ता मी तुला खांद्यावर बसून नेऊ शकत नाही, पहिला नेत होतं ना, आता वजन तुझं वाढलंय. तुम्हाला ना एक गोष्ट सांगते, आडा बंद करायच्या आधी आवाज घ्या. रातकिड्यांचा इतका आवाज आहे ना, हल्ली येतो ना. 2-3 दिवस झाले. तुम्ही मागच्या 1-2 व्हिडिओमध्ये पण तुम्ही नोटीस बघा करा, असा बॅकग्राऊंडला बघा भरपूर असा आवाज असतो रातकिड्यांचा. मला वाटतं ही पावसाची चाहूल आहे का काय माहीत नाही. ए शेरू चल आतो. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, काल जेव्हा ते पाईप आम्ही गुंडाळायला गेलो होतो ना, तुम्हाला म्हणाल ना पाईप जळला, मग अशा बघा म्हणाली पाईप जळला नाही, ते बनवा लागलं तेव्हा. आता काळोखातनं आम्ही गेलो होतो बघा ह्या साईडला, इथे एकदम पुढे वडाच्या इथे. तर हे दोघं जण आमच्या मागे बोला, त्यांना मी दरवाजा बंद करून गेली होती, म्हणजे असंच आड गेला होता दरवाजा. दोघं जण कधी मागे आले आम्हाला माहीत नाही, आणि त्या अंधारातनं आमच्यासोबत सगळं होईपर्यंत. तर गाडी आली, चला आतमध्ये. गाडी आली ये लवकर. गाडी आली चला. इतके दोघं जण छोटे, भाग्या पण आणि हा पण, तो बघा छोटका आला. अजिबात त्यांना भीती नाही, काय नाही. चला आता गाई करा चला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सगळं गेले आणि आत्ता मी निवांत जरा 5 मिनटं बसले. आज खूप धावपळ झाली सकाळपासून. ह्या बघा, म्हणजे ह्यांचा सर्वांचा नाश्ता, चौघांचा पण. शेरूला आंघोळ घातली सकाळीच. नाही तर काय होतं, मी आंघोळ घालून झाल्यानंतर जर का त्याला आंघोळ घातली मग मला पूर्ण भिजून टाकतो. आता बघा देवा, चला आता माझं पहिला मी आवरून घेते. हा फोन ना काय समजत नाही, मध्ये एकदम असं बोलताना असा काळा होतो, काय माहिती कसं. आणि हा टॉवेल बघा, हा टॉवेल मी परवाशी धुतलाय. आणि कुणालने काय केलं, त्याला लाल मातीचे पाय पुसले आणि पूर्ण सगळं लाल करून टाकलं. आता मला परत धुवावं लागणार. हे बघा, आणि सफेद आहे. सफेद म्हणजे असं क्रीम कलरमध्ये आहे, त्याच्यामुळे लगेच खराब होतात टॉवेल वगैरे. आता हा जास्त खराब व्हायच्या आधी धुवायला टाकूया. धुवून टाकते. आज कपडे पण भरपूर आहेत, नवीन कपडे वगैरे,
ते पण धुवायचे. बाजारात म्हणजे सामान तर घ्यायचंच आहे, पण मी खास आज जाणार आहे. तुमच्याशी मी खोटं नाही बोलणार. हे बघा आयब्रो आज जवळजवळ मला वाटतं 2 महिने झाले असेल आयब्रो केलेलं नाही आहे. आणि आता मला स्वतःलाच जाणवायला लागलं की नाही आता करायला पाहिजे. कारण हे वाघ्या आणि शेरू आल्यापासून ना मला जास्त असं बाहेर पडायला मिळत नाही, त्याच्यामुळे राहिले. आणि कुणाल जेव्हा पण सध्या एक 7-8 दिवस झाले ते पण बिझी आहेत. नाहीतर 2-3 दिवस झाले जायचं प्लॅनिंग करते, पण काय होतच नाही आहे. आता आज पण ते गेलेत, आता किती वाजता येतात काय माहिती. काही उशीर झाला तर बाजार बंद होऊन जाईल. म्हटलं बाजार जरी बंद झाला तरी पण म्हटलं हे करायला मला जायचंच आहे आणि हे मी करणार आहे, जाणार आहे मी आज. बघू आता गेली तर तुमच्याशी शेअर करीनच. चला आवरून घेते माझं. पुन्हा जरा बाटली पण एक पाण्याची. आणि आता वाजले बघा किती 4:30 होऊन गेलेत, 4:45 व्हायला आलेत. कुणालचे बाबा की नाही दुपारी 12च्या दरम्यान घरी आले. 12-12:30 झाले होते. तर आता सर्व नेहमीचं जे रुटीन असतं ते केलं मी आणि आत्ता निघाले मी बाजारात. आनंद होतो आहे. कुणालच्या बाबाला वाटलं होतं मी काही जाणार नाही बाजाराबाई, म्हणजे झोपले होते आरामात, पण माझं सगळं काम मी केलं आणि आत्ता निघाली. ए शेरू बाबा हे 2 जण ना असे मागे लागणार आहेत. चला घरी, पुन्हा ह्याला पण घे. चला थोडंसं सामान पण घ्यायचं आहे, सगळं घेतलं आहे. आता निघालो आम्ही. ती बघा माझी गाडी, ऊन बघा कसलं लागतं आहे. ह्याला घे शेरूला घे. हा जास्त मागे लागेल. हा बा हा बा तो बघ स्टँडच्या मागे लपलाय तो बघ. काय वाटलं होतं मगाशी? जरा मोठ्याने आवाज जरा मोठ्याने करायचा. असं वाटलं बायको काय आज निघणार नाही घराच्या बाहेर. वाटलं की नाही? 100% वाटलं होतं की नाही? बायको काय निघते आळशी झोपत राहते काय. माणसाने खरं तरी बोलायचं. आता तुम्ही डोळे बघा, कोणाचे डोळे झोपलेले दिसत आहेत आणि कोणाचे चांगले दिसत आहेत. 5 मिनिटं माझ्या डोळ्यांना आराम नसतो आणि मग झोपी म्हणून मला खरं खरं नाही बोलायचं माणसाने. शपथ खरं खरं काय बोलायचं. आता तू निघतेस का बाहेर कधी ते सांग. निघते म्हणजे वेळच नसतो. आता आज मी वेळ काढलाय म्हणून तर बाहेर पडले. आज मी विचारच केला की नाही आज काय पण करून निघायचंच आहे, कारण मला घरातलं सामान भरायचं आहे. बाहेर निघायला म्हटलं त्यांच्याजवळ ना सामान आणायला पैसे दिले ना, हे काय खारत हा तर काय करतात अर्ध सामान आणतात. म्हणजे एक वस्तू आणली का दुसरी वस्तू नसते आणलेली, त्याच्यामुळे बऱ्याच वस्तू घरातल्या संपत चाललेल्या आहेत. आणि आता पावसाच्या आधी सगळं सामान भरायचं आहे. तुम्हाला मी सकाळी पण म्हणाली, त्याच्यामुळे बघू आता जितकं मिळेल तेवढे आणणार. आणि नंतरला मग डीमार्टची शॉपिंग करायची. की आता कुठे जायचं, रत्नागिरीला जायचं का कोल्हापूरला जायचं हे आता बघूया, ठरवूया. एक 7-8 दिवसामध्ये ते पण प्लॅनिंग नक्की होईल ना. होईल. पहिला आधी बघा पेट्रोल पंपची फेरी केली, पण CNG काय आहे नाही, त्याच्यामुळे परत आम्ही रिटर्न चाललो आहे आता मार्केटमध्ये. सगळेजण लाईन लावून बसतात. 12 वाजेपर्यंत CNGची खूप अडचण ना इथे. आणि मुंबईला जाणाऱ्या सगळ्या गाड्या लागल्यात. कशी लोक आहेत उभी. मुंबईवरून आलेली आहे. आलेलं नाही का जाणार आहेत. आलेली आहे ती गाडी इकडे जायला बघतात, येऊन थांबली असते. तिकडे आहेत ना ते जाणार. आता येतात ना काही तेव्हा कांद्याची गाडी ती पण जाईल. कांदे विचारूया. चला बरं झालं टेम्पो वाटलं. आधी परत चौकशी करूया काय बोलतात ते आणि मगच. 50 किलो वाटते. ओले नाहीत ना हो. कुठनं कोल्हापूरवरून आणलं काय? नवरम आहे. गर्दी किती आहे बाजारात. इथं गरमीने हैराण. गर्दी दिसली तिथे मला. आपल्या स्टँड जवळ आहे ना तिथे. आता हा इथे ह्या साईडला. हे विचारायचं टप दूध आहे घरी. हे बघा या स्टँडच्या मागे ना गाडी पार्क केली होती आणि सामान घेतला होता. लॉक आहे. खोल ना मागणं. सामान आता एवढं घेतलं तरी भरपूर झालं. अर्ध सामान मागे आहे. पप्पीचं घ्यायचं. हा बा स्टँड ST स्टँड तरळ्याचा.
आणि सर्व मुंबईच्या गाड्या लागल्या तर आम्ही आता निघालो घरी. चलो हे बघा. हा चला. हे आमच्या ओळखीचे आम्हाला भेटले हे बघा मुंबईचे. किती गर्दी आहे ना आज बाजारात. आणि मेन काय सगळे म्हणजे मुंबईला जाणारे गावी येणारे पण आहेत ना, त्याच्यामुळे जास्त गर्दी आहे बाजारातच. आणि त्यात प्लस मार्केट पण आहे ना आज बाजार दिवस. हे ब्रिजच्या खाली बघा. आता मुंबईकर आले गेलेले आहेत ना, त्यामुळे असंच आहे. उलटा कुठे येतो, ट्रॅफिक जाम झालं आता. हे बघा मुंबईसारखा ट्रॅफिक जाम झालं. आता पाऊस पडल्यावर सगळी ग्रीनरी परत येईल. निसर्ग उभा राहील. निसर्गाचे वेगळं वेगळं चित्र चालू. तर सामान बघा आणलेलं ना, काढून ठेवलं किचनमध्ये. अजून गाडीतलं थोडंसं सामान बाकी आहे, ते आता कुणालचे बाबा घेतील. ते जड होतं ना म्हणून राहिलं. आणि चेहऱ्यामध्ये बघा तुम्हाला काही फरक दिसतोय का? सकाळी तुम्हाला म्हणाली ना, हे बघा आज मी आयब्रो करून आली. 2-2.5 महिने झाली. ते पार्लरवाल्या ताई आहेत त्या पण म्हणत होता, बापरे किती महिन्याने आलात म्हणून. म्हटलं काय करणार, म्हटलं वेळच नाही मिळत, राहून गेलं होतं. तर सामान जे थोडंफार आणलं आहे ना, ते शेअर करते तुमच्याशी, म्हणजे दाखवते तुम्हाला. आता डीमार्टमध्ये पण जावं लागेल, कारण पाऊस मला वाटतं एक 8-10 दिवसामध्ये पाऊस चालू होईल. काका आता ना आले बसलेत, ते सांगत होते की 8 दिवसामध्ये पावसाची सुरुवात होईल. त्याच्यामुळे सध्या आता आमचं लक्ष सगळं सामानाचे जमव याच्याकडेच चाललेलं आहे. आम्हाला मैदा खायची जास्त सवय झाली, तर काय करणार, मैदा पोटात गेला पाहिजे ना जास्त. हेल्दी नाही खायचं. भूलेगा नहीं ये बात, समझ में आया. मैदा आमच्याकडे मैद्याचे प्रोडक्ट जास्त आलेले आहेत. ते बघा हे काय, ते तुमच्या दोघांसाठी घेतलेले पाव, माझ्या लक्षातच नाही. क्रीम वाले पाव माझ्या लेखाला आवडतात. मी सांगितलं ते का घ्यायला नाही ना. जास्तीचं सामान काय काय आणलं तुम्हाला दाखवत्या, ज्याची काही गरज नव्हती. ही मूग डाळ मला वाटतं पैसे सुट्टे नसतील ना, म्हणून ते दिले असतील. घेतली, मीच घेतली. तेच तर बोलते काय. हे बटर चहामध्ये खाण्यासाठी, हे टोस्ट आणि हा ब्रेड. तर ब्रेडची काय खूप दिवस झाले ब्रेड खाल्ला का, तो ठीक, त्याला मैदाना लागत. स्वतःला खायचं तर ठीक आहे, महिन्यात ना एकदा. कांदे मला 10 रुपये किलोनी भेटले. तर म्हणजे गोणी पण घेतली आपण कांद्याची, ती अजून गाडीमध्येच आहे. म्हणजे 50 किलोची गोणी घेतली, 500 रुपये. 500 रुपयाला पडली ती. आणि हे सुट्टे बघा कांदे ना 10 रुपयाला होते तिथे. मग मी 2 किलो घेतले, म्हणजे मला राहावलं नाही, एवढं स्वस्त भेटतात तेवढं कशाला सोडायचे, म्हणून मग घेतली. स्वस्त पडली ना सांगा मला कमेंट करून, कांदे स्वस्त पडले का महाग पडले ते. जरा कॅमेरा वर कर माझ्या चेहऱ्याकडे, म्हणजे मला समजेल ना मुंबईमध्ये काय भाव आहे आणि तर गावी आम्हाला स्वस्त पडले का, जरा सांगा मला. म्हणजे 50 किलोची गोणी 500 रुपये, 10 रुपये किलोच पडले. ते पण 10 रुपये पडले. हे पण बरं आहेत ना, जाऊ दे स्वस्त भेटले ना, पटकन उचलायचे स्वस्त भेटले का. ही लसूण भेटली. लसूण तुम्हाला सांगते, ही बघा 50 रुपयाचे अर्धा किलो घेतले, म्हणजे मला वाटतं लसूण महागच आहे. लसूण महाग आहे. बटाटे 1 किलो घेतले, 30 रुपये किलो. आता आपल्या घरातलं की नाही, वर कर जरा कॅमेरा, घरातलं नाश्त्याचं सामान सगळं संपलेलं आहे. म्हणजे पोहे, रवा वगैरे सगळं, साखर. म्हणजे जानेवारीमध्ये मी सामान भरलं होतं ना डीमार्टचं, तेव्हा सगळं हे सामान होतं आपल्याकडे. आता मला वाटतं हा मे महिना आहे ना, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि हा मे महिना, म्हणजे एंडिंगला भरलेलं ना आपण जानेवारीच्या 25 तारखेला. हा 4 महिने झाले. आणि आता बघा मी थोडंसं आणलं तात्पुरतं, अर्धा किलोच आणलंय. हे आपल्याला म्हटलं एक 8-10 दिवस निघून जातील नाश्त्याचे. साखर पण. आज नारळ मला स्वस्त भेटलं, 100 रुपयाचे 6 नारळ. ते ओळखीचे आहेत ना नारळवाले, म्हणजे मी नेहमी त्यांच्याकडूनच येते. मग त्यांनी मी सांगितलं 1 लागून द्या मला, त्यांनी 1 नारळ लावून दिला. नेहमी 5 असतात, आज 6 मिळाले. नारळ 10 झाले, घरात आहेत तिथे 3-4. असू दे ना, पाहिजे पावसाची तयारी आहे, रिक्स नाही घ्यायची. खाण्यापिण्याचं सामान आता भरून ठेवायला ना. गाव आपण राहतो कुठे, गावाला, मुंबईमध्ये नाही राहत. हे बघा हे त्याला काय म्हणतात, नळीचं नळी नाही, काहीतरी इंग्लिश मध्ये काहीतरी म्हणतात, बॉबिट काय म्हणतात. आपण नळ्याच्या पाकिट मध्ये. हे 10 रुपयाला मी घेतले. त्या मला हे आवडतं खायला, कुणाला पण आवडतं म्हणून घेतले. ते खाऊन बघायला प्रिया. हे शॅम्पू घेतले. शॅम्पू म्हणजे काय झालं की म्हणजे आयब्रो करायला गेले ना, तर ताईंकडे की नाही सुट्टे नव्हते पैसे. मग त्यांना वाटलं द्या 20 रुपयाचे शॅम्पू द्या, म्हणजे आपल्याला लागतात.
ते झालं. आणि ही भाजी कुणाची बाबा घेऊन आले दुपारी, ते घेऊन आलेल्या. शेंगा आहेत, फरसबी आहे, लिंबू आहेत आणि काकडी आहे. दिसतंय का सगळं? दिसतंय. फ्लावर पण आणि फ्लावर आणि कोबी. आणि हे टॅमॅटो आता आणले, अर्धा किलोच आणले टॅमॅटो, कारण आपल्याकडे आहेत टॅमॅटो. 10 रुपयाचे ना, 10 रुपये अर्धा किलो. आणि दुसरं काय आणलं, आणि कुणासाठी खाऊ आणला होता, तो झाला खाऊन. म्हणजे वडापाव वगैरे असं आणलं होतं, मला वडापाव खायची इच्छा झालेली आहे, त्याच्यामुळे त्याला मैदा नाही लागत वाटतं, काहीतरी महिन्यात एकदा ते स्वतः खाल्लं की ते. आणि ती पिशवी बघा, या पिशवीमध्ये की नाही दळण आहे. दळण आपण तांदळाचं पीठ घरामध्ये नाही दळत मी, कारण काय होतं पूर्ण चक्की, म्हणजे एकदा मध्ये मी लावलं होतं तांदळाचं पीठ चक्कीमध्ये, सगळं पुऱ्या घरभर तांदळाचं पीठ झालेलं, त्याच्यामुळे तांदळाचं पीठ बाहेरच येते. तर असा हा सगळा आपला आजचा बाजार आहे. तुमचं राहिले का? नाही ना, एवढं चाललं ना आज, एवढं चाललं. कांद्याची पोळी शेरूसाठी आणि भाग्यासाठी, पण त्यांना आता घातले नाहीत कारण गरमी आहे ना, त्याच्यामुळे राहू देत म्हटलं. त्याला घालायला कितीला पडले? 50 रुपये. हा गळ्याचा पट्टा आहे ना, दुसरा पण आता आणायला पाहिजे. चला, हे तर आणलं, चांगलं कामाचे असतात. चला मैत्रिणींनो, अजून माझं जेवण करायचं बाकी आहे. आता हे सगळं ना आवरून ठेवते आणि जेवणाला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तर मला जरूर लाईक करा, शेअर करा. नवरा बघा माझा आळस देतोय आणि तिकडे काय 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 असं म्हणजे चिडवा चालू आहे. आवडला असेल व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.